हा भाग शेवटपर्यंत बघा, कारण ह्या भागामध्ये आपण दाखवणारे घरोघरी गौरी कशा बसवल्या जातात, गौरीचं पूजन कसं केलं जातं. भाग शेवटपर्यंत बघा. थेट गौरी दारात आल्यापासून बसवायपर्यंत सगळं दाखवलेलं आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्ते भाऊ. गणपती बरोबर येणाऱ्या गौरीच्या सणाला एक वेगळं महत्त्व आहे. याच्यामध्ये गौरींची स्थापना करून त्यांचं मनोभावी पूजन केलं जातं. महाराष्ट्रामध्ये ह्या सणाला महालक्ष्मी पूजन असं बी म्हणतात. पहिल्या दिवशी घरातल्या तुळशीपासून पावलांनी ह्या गौरींना घरात आणलं जातं आणि त्यावेळेला गौरी आली सोन्याच्या पावली, गौरी आली चांदीच्या पावली, गौरी आली गाई वासराच्या पावली, गौरी आली पुत्रपौत्रांच्या पावली असं म्हणत गणपतीच्या आईचं म्हणजे गौरीचं माहेरवाशिनीसारखं स्वागत केलं जातं. ह्या वेळेला तुमच्या जवळचे नातेवाईक, जर कुणी अजून मित्र परिवार हे जर कुणी असतील आणि त्यांना जर ह्या गौरीच्या स्वागताला यायचं असेल तर ते बी येऊ शकतात आणि बहुतेक जण येतात बी. आता हे बघा, इथं बी गौरी स्वागताची तयारी चालू आहे. हातामध्ये कुंकवाचं त्यांना आपण म्हणून असं ते छाप टाकून त्यांचं स्वागत केलं आहे गौरीचं. वा वा बघा, ते मुखवटे गौरीचे इतके भारी आहेत, म्हणजे ते घरात येतानाच वातावरण एकदम प्रसन्न होऊन जातं आणि एक वेगळा उत्साह त्याच्यामध्ये असतो. तर ज्येष्ठा गौरी अनुराधा नक्षत्रात येतात, म्हणजे असं ही मी माहिती काढलेली सांगतो तुम्हाला. ज्येष्ठा नक्षत्रात त्यांचं पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रामध्ये त्यांचं विसर्जन केलं जातं. गणपतीच्या निमित्ताने घरातले सगळेजण एकत्र येतात आणि त्यावेळेला आपल्या घरी माहेरवाशी म्हणून 3 दिवस ह्या गौरी राहतात. त्यावेळेला त्यांचं म्हणजे प्रत्येकजण आपापल्या परीने स्वागत करतो, पूजा करतो. घरातल्या देवाऱ्यामध्ये त्यांना नेऊन त्यांची तिथं बी त्यांना म्हणजे देवाऱ्यासमोर ठेवलं जातं आणि तिथून मग परत त्यांना आपल्या जिथं त्यांना स्थापन करायचं आहे त्या जागेवर आणलं जातं. तेव्हा घरातले लहान सहान पोरं मस्तपैकी थाळ्या वेळ्या वाजवून त्यांचं स्वागत करतात आणि घरातले सगळेजण एकदम आनंदी वातावरणात असतात. तुम्हाला सांगतो बघा, आता एक गौरीचं चेहरा बी एकदमच भारी आहे आणि एक वेगळ्या वातावरणात त्यांचं स्वागत केलं जातं. पोरं बघा ते कसं ताटली वाजवत आहे, एकदम भारी. म्हणजे आता हे सगळं फोटो सेशन चाललं आहे यांचं घरातल्यांचं, सासू सुना मावश्या, वा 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 एकदम भारी. त्याच्यामध्ये काय होतं माहिती का, गौरी सजावट एक लय महत्त्वाची असते. याच्यामध्ये फुलं, त्याच्यानंतर बाजारात तयार मिळणारं सजावटीचं सामान वापरून सजावट केली जाते आणि हे गौरीच्या मुखवट्यांमध्ये बी शाडूच्या, पितळ्याच्या, कापडाच्या आणि फायबरच्या असे बरेच प्रकार पाहायला मिळतात बरं का. काही जणांकडं फक्त मुखवट्याची पूजा होती तर काहींकडं पूर्ण गौरी उभ्या असतात. कोकणामध्ये गेले तर काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी दिसते तुम्हाला. समुद्रातल्या किंवा नदीतल्या खडा आणून त्या पूजायची बी पद्धत आहे आणि काही जणांकडं तांब्यावर चेहरा रेखाटून गौरीचं पूजन केलं जातं. पहिल्या दिवशी गौरीला भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. ज्येष्ठा नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात आणि महानैवेद्य दाखवतात. त्यावेळेला तिला गोडाधोडाचं जेवण केलं जातं. ह्याच्यामध्ये 16 भाज्या, 5 कोशिंबिरी, पुरण, पंचपक्वान्न असा सगळा बेत असतो आणि ह्या दिवशी तुमचे जवळचे मित्र परिवार, सवाष्ण ह्यांना जेवायला बोलवायची काही ठिकाणी पद्धत असते. ह्या गौरी आपल्याकडं माहेरवाशीण म्हणून आल्यामुळं त्यांना खायसाठी लाडू, चिवडा, करंजा असे फराळाचे पदार्थ, मिठाई, फळं ह्याचा बी नैवेद्य दाखवण्यात येतात आणि गौरीला वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आणि पत्री बी वाहण्यात येतात. त्याच वेळेला संध्याकाळच्या वेळेला नातेवाईक, शेजारी आणि आपले मित्रमैत्रिणी जे असतील त्यांना हळदी कुंकवासाठी गौरीचं दर्शन घ्यायला बोलवलं जातं. तर अशा प्रकारे गौरी पूजन हे प्रत्येक घरी वेगवेगळ्या पद्धतीने होतं.
पण या सगळ्याचा एकच असतं अर्थ की सगळेजण त्या निमित्ताने एकत्र येतात. तुम्हाला विभाग कसा वाटला नक्की सांगा. नगरी नगरी यूट्यूब चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढे पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी यूट्यूब चॅनल. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे. It's King Style.